गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल इथं पोटाच्या कर्करोगावर दुर्बिणीद्वारे मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. चिंतामण पांडुरंग गावकर, शिरवंडे तालुका मालवण येथील रहिवासी यांच्या पोटाच्या कर्करोगावर ही दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया अगदी यशस्वीरित्या पार पडली. ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली असून गरीब सिंधुदुर्ग वासियांचे आता SSPM लाईफटाईम हॉस्पिटलमधील कॅन्सर सेंटर इथं अगदी मोफत उपचार केले जात आहेत. नमस्कार, मी डॉक्टर अनुप ताम्हनकर. मी डॉक्टर शैलेंद्र शिरवडकर. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे इथं आमचं ऑन्कॉलॉजीचं डिपार्टमेंट आहे आणि डॉक्टर शैलेंद्र शिरवाडकर ऑन्कॉलॉजीच्या पेशंट्सचा भूलतज्ञ आहेत, म्हणजे ॲनेस्थेशिया वगैरे देतात. आज तुमच्यासमोर येण्याचं मुख्य कारण असं आहे की एक संदेश आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. रेक्टल कॅन्सर म्हणजे मोठ्या आतड्याचा जो शेवटचा भाग आहे, तर त्याच्यामध्ये होणारे कॅन्सर्स जे आहेत ते झपाट्यानं आपल्या देशामध्ये वाढत आहेत. अशा पेशंट्ससाठी वेगवेगळ्या पद्धतीचे ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल असतात, जसं की किमोथेरपी, रेडिएशन असतं, त्याच्यानंतर ऑपरेशन असतं आणि त्याच्यानंतर किमोथेरपी असते. आता जेव्हा ऑपरेशनची वेळ येते त्यावेळेला 2 प्रमुख पद्धती आहेत ऑपरेशन करण्याच्या. एक तर जे आपण कालावधीत करता आलेलो आहोत की ओपन सर्जरी, याच्यामध्ये मोठा वण येतो पेशंटला, तर ती आपली एक ट्रीटमेंट ऑपरेशनची पद्धत आहे. आणि आता जो नवीन पद्धत जी डेव्हलप झालेली आहे ती म्हणजे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, ज्याला आपण लॅप्रोस्कोपी म्हणतो. तर सद्यस्थितीला आम्ही SSPM हॉस्पिटलला दुर्बिणीद्वारे रेक्टल कॅन्सरची शस्त्रक्रिया करतो. कालच अशा पद्धतीची एक यशस्वी शस्त्रक्रिया आम्ही गावकर नावाच्या पेशंटमध्ये केलेली आहे की ज्याच्यामध्ये साधारण 60च्या वयातले असलेले हे जे पेशंट आहेत त्यांना आम्ही दुर्बिणीद्वारे ही शस्त्रक्रिया केली. साधारण 4 ते 6 तासामध्ये ही शस्त्रक्रिया पूर्ण होते. आणि जो आपला ओपन पद्धतीची जी मेथड आहे त्याच्यावरती दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्याचे खूप सारे ॲडव्हान्टेजेस आहेत. त्यातले फायदे असे आहेत की पेशंटची रिकव्हरी जी आहे ती अतिशय फास्ट असते. जे दुखणं किंवा पेन ही जी गोष्ट आहे ती कमी असते. एक मोठा वण येत नाही पेशंटला, छोटे छोटे वण येतात की जे मॅनेज करणं सोपं असतं आणि जखमेशी रिलेटेड जे कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याचं प्रमाण कमी असतं. त्याच पद्धतीनं पहिल्या दिवशीच पेशंट उठून बसायला सुरुवात करतो, दुखणं कमी होतं, हिंडायला फिरायला सुरुवात करतात. आतड्याची हालचाल जी आहे ती जास्त लवकर आपल्याला मिळते. जे रक्तस्रावाचं प्रमाण आहे ते अतिशय कमी असतं. आणि त्याच पद्धतीनं दुर्बिणीमध्ये मॅग्निफिकेशन असल्यामुळं, म्हणजे मोठं दिसत असल्यामुळं ओव्हरऑल जे ऑपरेशनची प्रिसिजन आहे ती ओपन पद्धतीपेक्षा जास्त चांगली असते. तर असे मल्टिपल ॲडव्हान्टेजेस जे आहेत ते लॅप्रोस्कोपी केल्यामुळं होतात. तर अशा पद्धतीची जी ॲडव्हान्स शस्त्रक्रिया आहे ती आपण SSPM हॉस्पिटल पडवे इथं सद्यस्थितीला फ्री ऑफ कॉस्ट करतो आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला महात्मा फुले योजनेचाही फायदा मिळतो. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जे काही गरजू पेशंट्स आहेत त्यांनी ह्या सुविधेचा योग्य लाभ घ्यावा आणि ज्या गोष्टीसाठी आज लोक पुण्या किंवा मुंबईला पळतात आणि लाखो रुपये खर्च करतात त्या पद्धतीची उपचार पद्धती आपल्याला साहेबांच्या कृपेनं आणि SSPM हॉस्पिटलच्या कृपेनं या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट करायला मिळते आहे. तर ह्याचा नक्कीच सर्वांनी फायदा घ्यावा. अजून काय काय त्याच्यामध्ये जे ह्या ज्या कॅन्सरचे एकूण प्रकार आहेत, काय काय कॅन्सरचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जो सांगितला त्या व्यतिरिक्त काय प्रकार आहेत? म्हणजे आता रेक्टमचा कॅन्सर म्हणजे मोठ्या आतड्याचा जो शेवटचा भाग आहे त्याचा कॅन्सर, पण त्याचखेरीज मोठ्या आतड्यामध्येही कॅन्सर होतात, त्याला आपण कोलॉन कॅन्सर म्हणतो. त्याचबरोबर ओव्हरीचे कॅन्सर्स असतात, ब्रेस्टचे कॅन्सर्स म्हणजे स्तनाचा कर्करोग असतो, अंडाशयाचा कर्करोग असतो, पॅनक्रियास म्हणजे स्वादुपिंडाचा कर्करोग असतो. ह्या सर्व पद्धतीच्या आजारांची ट्रीटमेंट जी आहे ती आज आपल्याला या हॉस्पिटलला होऊ शकते आणि ते सुद्धा माफक दरामध्ये किंवा मोस्ट ऑफ द टाइम्स फ्री ऑफ कॉस्ट पण होऊ शकते. तर एक चांगल्या आमचा उद्देश जो आहे म्हणजे आम्हा लोकांचा एक ग्रुप आहे वेस्टर्न इंडिया कॅन्सर केअर नावाचा, आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या एक्सपर्टीजचे जे डॉक्टर्स आहेत, कॅन्सर तज्ज्ञ आहेत,
ते या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून ज्या काही पद्धतीचे कॅन्सर्स असतील त्यांचे एक्सपर्ट्स आपल्याला ज्या त्या वेळेला मिळत राहतात. जसं की तोंडाचा कर्करोग असेल तर तोंडाचे कर्करोगाचे एक्सपर्ट आपल्याला मिळतील, स्तनाचा कर्करोग असेल तर ब्रेस्ट कॅन्सरचे स्पेशालिस्ट मिळतील किंवा आतड्याचा असेल तर आतड्याचे स्पेशालिस्ट मिळतील. अशा पद्धतीचा हा मानस आहे. त्याच पद्धतीनं ह्याला लागणारी जी किमोथेरपी आहे त्याच्याबरोबर तर तीसुद्धा आपल्या इथे होते आणि मेजॉरिटी किमोथेरपीचे औषधं जी आहेत ती आपल्याला महात्मा फुले योजनेमध्ये मिळू शकतात की जेणेकरून जरी अफोर्डेबिलिटी नसली तरीही कोणाला ट्रीटमेंट द्यायची नाही किंवा ट्रीटमेंट नाकारायची आहे असं व्हायला नाही पाहिजे, हा त्यातला उद्देश आहे. त्याचबरोबर ॲनेस्थेशियाशी रिलेटेड जे एक्सपर्टीज आहे ते डॉक्टर शैलेंद्र आपल्याला समजावतील की कुठल्या पद्धतीच्या गोष्टी आपण इथे उपलब्ध करून देऊ शकतो. कॅन्सरची जी ऑपरेशन्स आहेत त्याला मुख्यत्वे करून पूर्ण बुलेची गरज असते. ऑपरेशन हे मेजर ऑपरेशन असल्यामुळे त्याचे कॉम्प्लिकेशन्स फार असतात. त्यामुळे भूल देणं आणि त्या भुलेतून पेशंट लवकरात लवकर बाहेर काढणं आणि ऑपरेशननंतर पेशंट पेन फ्री ठेवणं, त्याला दुखलं नाही पाहिजे, त्याची मोबिलिटी लवकर झाली पाहिजे, तो लवकर चालला पाहिजे, त्याने लवकरात लवकर तोंडावाटे अन्न खाल्लं पाहिजे. मग पुढच्या ज्या गोष्टी आल्या स्वतःहून स्वतः लघवी पास करणं, संडासला होणं आणि श्वास चांगला घेणं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे झाल्या पाहिजेत. त्यासाठी भूल जी आपण देतो ती योग्य प्रमाणात भूल दिली गेली पाहिजे आणि भूल दिल्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर ती भूल उतरल्यानंतर पेशंट शुद्धीत लवकरात लवकर कसा येईल हे आपण बघतो. ऑपरेशननंतर तो जास्तीत जास्त पेन फ्री राहायला पाहिजे याच्यासाठी वेगवेगळ्या टेक्निकने आपण इथं एक भूल देण्याचे प्लॅनिंग करतो. त्यामध्ये इपिड्युरल ॲनाल्जेसिया आला किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉक्स देणं, पॅरावर्टिब्रल ब्लॉक देणं, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतो आहोत. त्यासाठी जे काही टेक्निक, जे काही टेक्नॉलॉजी जे काही लागते ते आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. अल्ट्रासोनोग्राफी ग्लायडेल आपण पॅरावर्टिब्रल ब्लॉक, इपिड्युरल ॲनाल्जेसिया ह्या सगळ्या प्रॅक्टिस आपण इकडे करत आहोत. सोबत सरांनी जसं सांगितलं की काल आपण एक ऑपरेशन जे केलं रेक्टल कॅन्सरचं, त्यासाठी त्यांनी एक लॅप्रोस्कोपीची टेक्निक मुख्यत्वे करून वापरली. त्याच्यामुळे फायदा असा झाला की पेशंटचं जे ऑपरेशनची जी जखम आहे ती फार छोटी होती. आधी लॅप्रोस्कोपिकली त्यांनी मोठ्या आतड्याचा फार मोठा भाग मोबिलाईज केला जेणेकरून पोट जे आहे ते जास्त प्रमाणात उघडावं लागलं नाही त्यांना. त्याच्यामुळे पेशंटला ऑपरेशननंतर जे पेन आहे ते फार कमी झालं. सोबत ते पेन पण जी कमी थोडीफार जखम जी झाली बेंबीच्या खालीच फक्त थोडंसं ओपन केलं त्यांनी आणि त्यामुळे जे पेन थोडंफार जे काय पेन आहे ते आपण इपिड्युरल ॲनाल्जेसिया देऊन ते सुद्धा कमी केले. आता जर तुम्ही पेशंटला जाऊन विचाराल त्याला काही दुखत नाही आहे आणि पेशंट आता आम्ही आज सकाळीच चालवलेलं आहे म्हणजे 24 तासाच्या आत पेशंट चालतोय, फिरतोय, तोंडावाटे पाणी वगैरे घेत आहे. तर लवकरात लवकर रिकव्हरी देण्याचा प्रयत्न आम्ही टीमवर्क करतो आहोत. आपल्या हॉस्पिटलचे फिजिओथेरपिस्ट, डायटिशियन, ऑपरेशन करणारे मुख्य डॉक्टर, भूलतज्ञ, आम्ही सगळे टीमवर इकडे अवेलेबल असल्यामुळे हे सगळं शक्य होत आहे. तर तसंच ते याच प्रकारे सर्व रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा आणि आपण सध्या कॅन्सरची जी काही ट्रीटमेंट आहे ती मोफत करत आहोत. त्यामुळे पैशांची काही अडचण असेल, जे ते सर्व मुख्यत्वे करून मुंबई पुणेला जे लोक जातात लाखो रुपये खर्च करून जी ट्रीटमेंट होते ती ट्रीटमेंट, क्वालिटी ट्रीटमेंट आपल्या इकडे अवेलेबल आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे. हे जे ऑपरेशन आहे हे किती तासामध्ये तुम्ही केलं आणि साधारण पेशंटचं वय काय? काल जे ऑपरेशन केलं त्या पेशंटचं वय 60 ते 65 वय होतं त्या पेशंटचं आणि हे ऑपरेशन 5 तास चाललं. अंदाजे 5 तासापर्यंत हे ऑपरेशन झालं. म्हणजे 5 तासानंतर पेशंट भुलेतून पूर्णपणे बाहेर होता. तो आपल्याशी बोलू शकत होता आणि पेन फ्री होता. त्याला ऑपरेशनचं काहीच एक दुखणं जाणवत नव्हतं. आतापर्यंत किती ऑपरेशन तुम्ही केलेत आणि यापूर्वी कुठे कुठे ऑपरेशन केलेलं? कॅन्सर युनिटद्वारे आपल्या इथे एक रेग्युलरली ऑपरेशन्स होत आहेत. महिन्याला आपला हा कॅन्सरच्या ऑपरेशनचा आकडा, वेगवेगळ्या कॅन्सरचा ऑपरेशनचा आकडा 30 ते 40 असा आहे. मेजर ऑपरेशन्सचा आकडा, कॅन्सरचे जे मेजर ऑपरेशन्स आहेत ते 30 ते 40 आपल्याकडे होत आहेत. त्याच्यामध्ये तोंडाचे कॅन्सर असतील, एक आतड्याचे कॅन्सर असतील, अंडाशयाचे कॅन्सर, गर्भाशयाचे कॅन्सर, या सगळ्यांचं ट्रीटमेंट आपल्याकडे होत आहे. स्तनांचा कॅन्सर जे मुख्यत्वे करून आपल्याकडे आढळतात त्या सगळ्यांची ट्रीटमेंट होत आहे. त्याचसोबत जे रेअर टू रेअर ऑपरेशन्स आहेत ते सरांच्या टीमने आणि आपण इकडे यशस्वी केलेले आहेत. त्यामध्ये स्पायनल कॉर्डचा एक कॅन्सर आम्ही 2 वर्षापूर्वी केला होता. एक अन्ननलिकेचे 2 कॅन्सर आम्ही इकडे ऑपरेशन्स केले होते. तर जे मेजर ऑपरेशन्स आहेत ते पण आपण रेग्युलरली आपण इकडे करत आहोत. की साधारण एक ठोकताळ जर लोकांनी जर पाळायचा झाला तर
चांगली भूक लागली पाहिजे आयुष्यामध्ये, वजन स्टेबल राहिलं पाहिजे, अंगामध्ये एनर्जी पाहिजे जेव्हा आपण काम करतोय त्यावेळेला, आणि कुठेही ऑब्व्हियस पद्धतीचे वेदना किंवा गाठी आपल्याला नाही लागल्या पाहिजे. ह्या एक जनरल प्रिकॉशन्स असतात. यापैकी कुठलीही गोष्ट जर ॲबनॉर्मल वाटत असेल, म्हणजे अजाणतेपणी वजन कमी होतं आहे काही कारण नसताना, किंवा सौम्य पद्धतीचा ताप वारंवार येतो आहे, किंवा स्तनामध्ये किंवा शरीराच्या इतर कुठल्या भागामध्ये गाठ असल्यासारखं वाटतं, किंवा अवाजवी दुखणं आहे, पेन आहे, किंवा बद्धकोष्ठ ही जी गोष्ट आहे ती खूप कालावधीसाठी आहे, क्रॉनिक कॉन्स्टिपेशन ज्याला आपण म्हणतो, किंवा संडासा वाटे किंवा योनिमार्गा वाटे रक्तस्राव होतो आहे की जो अवाजवी आहे. एखाद दुसऱ्या वेळेला झाला तर गोष्ट वेगळी आहे, पण दिवसेंदिवस होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, आणि त्याला आपल्याला योग्य वेळेला तज्ज्ञांना दाखवून सल्ला घेणं गरजेचं आहे. तोंडामध्ये छाले आलेलं आहे, तंबाखूचं सेवन आहे किंवा गुटख्याचं सेवन आहे, बिडी आहे, सिगरेट, पान मसाला आहे, ह्याचं सेवन आपण बंद करायला पाहिजे. तोंडामध्ये जिभेवरती कुठं जर छाला आला किंवा गिळायला त्रास होतो आहे, अन्न जात नाही आहे, अडकतं अन्न, असं जर काय वाटायला लागलं, किंवा जे एस्पेशली जे लोक बिडी किंवा सिगरेट ओढतात त्यांच्यामध्ये खोकला येणं, खोकल्यातून रक्त पडणं, ह्या सगळ्या काळजी करण्याचे लक्षणं आहे. आणि असं काही आढळल्यास त्वरित योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेऊन मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. कॅन्सरच्या विश्वामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती आहे स्टेज. जर आपण अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर पकडू शकलो तर त्याच्यातून संपूर्णपणे बरे होण्याचे चान्सेस खूप चांगले असतात. जसं तुम्ही शरद पवार साहेबांचं उदाहरण दिलं त्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये जे कॅन्सर डिटेक्शन झालेलं होतं ते अर्ली स्टेजमध्ये होतं. त्यामुळं आज 2 ते 3 वेळेला जरी शस्त्रक्रिया झालेल्या असल्या तरी आज ते कॅन्सरमुक्त आहेत एवढ्या वयामध्ये सुद्धा. तर हे एक जिवंत एक्झाम्पल आपल्यासमोर आहे की ज्याच्यामध्ये योग्य वेळी जर आपण तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि अर्ली स्टेजमध्ये त्याला पकडू शकलो तर संपूर्ण बरे होण्याचे चान्सेस खूप चांगले असतात. कॅन्सर हा प्रामुख्यानं सॉलिड ऑर्गन कॅन्सर म्हणजे इंद्रियांचे कॅन्सर आणि लिक्विड ऑर्गन कॅन्सर म्हणजे ब्लडचे कॅन्सर अशा पद्धतीनं विभागणी त्याची ब्रॉडली होते. तर ह्याच्यामध्ये शेकडो प्रकार आहेत खरं सांगायचं तर, पण प्रामुख्यानं आपल्यासाठी जे महत्त्वाचे आहेत तर त्याच्यामध्ये जर सर्वात कॉमनली कुठला आढळतो तर पुरुष आणि स्त्रियांमध्ये हे या गोष्टी वेगळ्या आहेत. तर पुरुषांमध्ये फुफ्फुसाचा कॅन्सर, अन्ननलिकेचा कॅन्सर किंवा जठराचा कॅन्सर, प्रॉस्टेटचा कॅन्सर, मोठ्या आतड्याचा कॅन्सर, कोलॉन ज्याला म्हणतो आपण, तर हे काही कॅन्सर्स आहेत की जे महत्त्वाचे आहेत. आणि स्त्रियांमध्ये जर बघितलं तर फुफ्फुसाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर आणि गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर, अंडकोशाचा कॅन्सर आणि मोठ्या आतड्याचा कॅन्सर ज्याला कोलॉन कॅन्सर म्हणतात. तर ह्या काही 5 ते 6 प्रकार जे आहेत ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे इंद्रियांचे कॅन्सर झाले. आणि ब्लड कॅन्सर्समध्ये म्हटलं तर ल्युकेमियाज येतात, लिम्फोमाज येतात की जिथं अवधानं वाढतात किंवा रक्तामध्ये आपल्या कॅन्सरच्या पेशी फोफावतात. तर ह्या पद्धतीचे कॅन्सर जे आहेत ते वेगळ्या पद्धतीनं ट्रीट होतात. त्याच्यामध्ये मेनली किमोथेरपीचा रोल असतो. तर ह्याच्यामध्ये अनेमिया होणं म्हणजे रक्तक्षय होणं, थकवा येणं किंवा वेगवेगळ्या ठिकाणी मानेमध्ये, काखेमध्ये, जांघेमध्ये अचानकपणे अवधानं वाढणं अशा पद्धतीची लक्षणं दिसू शकतात. आपण नेहमी म्हणतो की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, म्हणजे आजार होण्यापेक्षा आजार होऊ नये म्हणून केलेले प्रयत्न जास्त चांगले. पण कॅन्सरमध्ये हे प्रत्येक वेळेला शक्य असेलच असं नाही. म्हणजे आपल्याला अजून संपूर्णपणे माहीत नाही की कॅन्सर प्रिव्हेंट करण्यासाठी होऊ नये म्हणून काय काय करायला पाहिजे याची संपूर्ण रूपरेषा आपल्याकडे नाही आहे. पण कॅन्सर जर झाला असेल, ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये असेल तर तो लवकरच्या स्टेजमध्ये पकडला जावा ह्याच्यासाठी काही उपाययोजना आपण राबवू शकतो की ज्याला कॅन्सर स्क्रीनिंग असं म्हणतात. आता हे कॅन्सर स्क्रीनिंग जे आहे ते प्रत्येक कॅन्सरसाठी अवेलेबल नाही आहे. काही निवडक कॅन्सर्स आहेत की ज्याच्यामध्ये कॅन्सर स्क्रीनिंग अवेलेबल आहे, जसं की ब्रेस्ट कॅन्सर. तर याच्यामध्ये साधारण एक ठोकताळा असा आहे की 35 नंतर प्रत्येक स्त्रीनं दर 2 वर्षानंतर एकदा स्तनाची मॅमोग्राफी करून घेतली पाहिजे की जेणेकरून जर छोट्या आकाराचे कॅन्सर्स आतमध्ये तयार होत असतील की जे आज एक्झामिनेशनला हाताला लागू शकत नाही तर ते त्या मॅमोग्राफीवरती होऊ शकतात किंवा त्याची सोनोग्राफी पण करायला पाहिजे ॲट द सेम टाईम. तर या दोन्ही सुविधा ज्या आहेत त्या आपल्याकडे SSPM हॉस्पिटलला अवेलेबल आहे. त्याच पद्धतीनं जर पुरुषांसाठी जर पाहिलं तर वयाच्या 50 नंतर प्रोस्टेट कॅन्सर पाहण्यासाठी एक सिरम PSA नावाची टेस्ट असते की ज्याच्यामध्ये रक्तामध्ये तो प्रोस्टेट कॅन्सरचा मार्कर चेक केला जातो. तर तीही सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आतड्याचे कॅन्सर जर बघायचे असतील तर वयाच्या साधारण 40 ते 50 नंतर दर 10 वर्षातून एकदा आपण आतड्याची दुर्बिणीद्वारे तपासणी करून घेणं गरजेचं आहे की ज्याला आपण कोलॉनोस्कोपी म्हणतो. म्हणजे आज लक्षणं येईपर्यंत आपण थांबायचं नाही आहे. आज आपण नॉर्मल आहोत तर त्याच वेळेला एक प्रोग्रॅम
डेव्हलप करून त्याच्यानुसार आपण हे कॅन्सर स्क्रीनिंग राबवायचं. तर या सर्व सुविधा आपल्याकडे SSPM हॉस्पिटलला अवेलेबल आहेत आणि अतिशय माफक दरामध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळं जर काही जागृत लोक असतील तर त्यांनी याचा लाभ नक्कीच घ्यायला पाहिजे. मग आता युवराज सिंगचं जर एक्झाम्पल घ्यायला झालं तर याला आपण अंडकोशाचा कॅन्सर ज्याला म्हणतो, टेस्टिक्युलर कॅन्सर, तर त्या पद्धतीचा आजार त्याला होता आणि तो इव्हन छातीमधल्या गाठीमध्ये सुद्धा पसरलेला होता. पण इव्हन ह्या अवस्थेतूनही, ज्याला आम्ही स्टेज 3-4 म्हणतो, तर ह्या अवस्थेतूनही योग्य वेळेला त्याचं किमोथेरपी झाल्यामुळं, ऑपरेशन झाल्यामुळं तो आज संपूर्णपणे त्याच्यातून कॅन्सरमुक्त झालेला आहे. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपल्याला स्टेज महत्त्वाची आहे आणि लवकरच्या स्टेजमध्ये कॅन्सर पकडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे योग्य वेळी जर योग्य उपचार आपल्याला होऊ शकले तर संपूर्ण बरे होण्याचे चान्सेस चांगले असतात. त्या पद्धतीनंच असंही एक आहे की कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये सिक्वेन्स पण महत्त्वाचा आहे. मी किमोथेरपी पहिल्यांदा करायला पाहिजे का ऑपरेशन पहिल्यांदा करायला पाहिजे. मी आता आमचे जे पेशंट आहेत गावकर, त्यांच्याच केसमध्ये म्हणायचं झालं तर पूर्वीच्या काळी एक साधारण 10 वर्ष 15 वर्षापूर्वी रेक्टल कॅन्सर आला की प्रत्येक वेळेला आम्ही पहिल्यांदा ऑपरेशन करत होतो. पण आता तसं आम्ही करत नाही. पहिल्यांदा आपण किमोथेरपी रेडिएशनचा इलाज करतो, आजाराला छोटं करतो आणि मग ऑपरेशन करतो की ह्याच्यानं आजार संपूर्णपणे बरे होण्याचे जे चान्सेस असतात ते चांगले होतात. त्याच पद्धतीनं ऑपरेशनच्या नंतर किमोथेरपी केली जाते की ज्याच्यानं आजार परत याची रिस्क जी आहे ती अजून कमी केली जाते. त्यामुळं ह्यासाठी हा जो सिक्वेन्स आहे हा व्यवस्थितपणे पाळला जावा, याच्यासाठी योग्य कॅन्सर तज्ज्ञांकडे जाणं गरजेचं आहे. दुर्दैवानं कसं आहे की आजच्या घडीला लोकांना संपूर्ण गोष्टी माहिती नाही आहेत. तर आम्ही एक ॲप पण डेव्हलप करायचा प्रयत्न करतो आहे की ज्याच्यामध्ये आमची एक NGO आहे, जैविका हेल्थकेअर फाउंडेशन, की ज्याच्या थ्रू आम्ही एक ॲप डेव्हलप करतो आहे की जे अँड्रॉईडवरती चालेल आणि जरी अगदी खेडेगावात जरी पेशंट असला आणि त्याच्याकडे रिपोर्ट्स असले तरी माफक दरामध्ये तो ते ॲपवरती अपलोड करू शकतो आणि मुंबई पुण्यामधल्या किंवा एक्सपर्ट कॅन्सर तज्ज्ञांचं जे मत आहे किंवा करेक्ट ट्रीटमेंटची लाईनअप काय असावी हे जे आहे हे आपण घर बसल्या शोधून घेऊ शकतो. तर एकदा ते ॲप डेव्हलप झाल्यानंतर त्याचाही आम्ही एक प्रसार करू की जेणेकरून गरजू व्यक्तींना त्याचा योग्य वेळेला फायदा घेता येऊ शकेल. कसं आहे की किमोथेरपी जी ट्रॅडिशनली इव्हॉल्व्ह झालेली गोष्ट आहे ती जशी कॅन्सर पेशींना मारते तशी आपल्या शरीरातल्या नॉर्मल पेशींना सुद्धा मारते. पण कॅन्सर पेशींच्या तुलनेमध्ये आपली जी शरीरातल्या पेशींची रिपेअर करण्याची कपॅसिटी आहे ती जास्त चांगली असते. त्यामुळे साधारण किमोथेरपी झाल्यानंतर एक 20-1 दिवस गेले की तोपर्यंत आपलं शरीर जे आहे ते त्या किमोथेरपीच्या डॅमेजमधून संपूर्णपणे रिपेअर होतं आणि पुढच्या सायकलसाठी तयार होतं. तर वर्षानुवर्षांपासून वेगवेगळ्या पद्धतीची किमोथेरपी औषधं डेव्हलप झालेली आहेत आणि आपला कंटिन्युअस जो रिसर्च आहे तो याच्याकडेच केंद्रित केला गेलेला आहे की कॅन्सर विरोधी ॲक्टिव्हिटी कशी वाढवली पाहिजे आणि ॲट द सेम टाईम शरीराला त्रास कमीत कमी कसा होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर ह्याला सुरुवातीला येताना फक्त किमोथेरपी झाल्या की ज्या संपूर्ण शरीरावर काम करत होत्या. आता हळूहळू टार्गेटेड थेरपी झालेल्या आहेत, म्हणजे अगदी एक निवडक एखादा कॅन्सर पेशीवरची संज्ञा पकडायची आणि फक्त त्याच पेशीला टार्गेट करायचं की जेणेकरून शरीराला डॅमेज कमीत कमी होतो आणि कॅन्सर पेशींना डॅमेज मॅक्झिमम होतो की ज्याला आपण टार्गेटेड थेरपी म्हणतो. आणि ह्याच्या पलीकडे जाऊनही आता नवीन जी कन्सेप्ट आलेली आहे त्याला म्हणतो आपण इम्युनोथेरपी. म्हणजे इम्युनोथेरपीमध्ये आपल्या ज्या शरीरातल्या रोगप्रतिकारक पेशी आहेत त्यांनाच आपण ट्रेनिंग देतो की जेणेकरून त्या कॅन्सर पेशींना शोधून त्यांना मारतील. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू विकसित होत आहेत. आता यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांचा जो खर्च आहे तो नॉर्मल माणसाच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे आणि सद्यस्थितीला मेजॉरिटी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या भारतात अवेलेबल पण नाही. पण जसा वेळ जाईल, मे बी अजून 3-4 वर्ष जातील, तशा एक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडे हळूहळू अवेलेबल व्हायला सुरुवात होतात. आणि ॲट द सेम टाईम भारतातही स्वतःचं संशोधन चालू आहे की जेणेकरून वेगवेगळ्या पद्धतीच्या टार्गेटेड थेरपीज असतील किंवा इम्युनोथेरपीज असतील त्या आपण भारतातच विकसित करू शकू, ह्याच्यासाठी पण आपले प्रयत्न चालू आहेत. म्हणजे आमची जी फाउंडेशन आहे, जसं मी मगाशी म्हटलं, तर त्या जैविका हेल्थकेअर फाउंडेशनचं पुण्यातलं नॅशनल सेंटर ऑफ सेल सायन्सेस जे आहे त्याच्याबरोबर एक जॉईंट कोलॅबरेशनमध्ये प्रोजेक्ट चालू की ज्याच्यामध्ये आपण एक ब्रेस्ट कॅन्सर आणि ओव्हरियन कॅन्सरच्या विरुद्धचं एक औषध शोधायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून ती एक गोळी जर आपण देऊ शकलो पेशंटला तर त्याच्याने ब्रेस्ट कॅन्सरच्या पेशी तर मरतील पण स्वतःच्या शरीराला विशेष अपाय होणार नाही. अशा पद्धतीचं आपण औषध विकसित करायचा प्रयत्न करतो. एक पर्सेंटेज मला सांगा. 130 कोटी लोकसंख्या जर मानली 2023 सालात
किती पर्सेंटेज सध्या लोक जे कॅन्सरग्रस्त आहेत अंदाजे? नाही, मी तुमचा प्रश्न जो आहे तो थोडासा वेगळ्या पर्स्पेक्टिव्हमध्ये ठेवेन की 130 कोटीमध्ये सद्यस्थितीला आपलं जे कॅन्सरचं प्रमाण जे आहे ते साधारण 1% आसपास आहे किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा कमी आहे, सगळे जर कॅन्सर आपण बघितले तर. पण त्यातला एक झपाट्यानं वाढणारा जो कॅन्सरचा प्रकार आहे तो आहे तोंडाचा कर्करोग किंवा फुफ्फुसाचा कर्करोग. याचं मेन कारण आहे आपल्याकडचं तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं वाढतं व्यसन. आणि असं एस्टिमेट आहे ICMRचं की साधारण 2030 सालापर्यंत आपल्या भारतातली 25% पॉप्युलेशन जी आहे ती तंबाखूचं सेवन करत असणार आहे. त्यामुळं असं जर आपण विचार केला तर त्यातले 4% लोक जरी कॅन्सरग्रस्त झाले तरी खूप मोठी पॉप्युलेशन जी आहे ती कॅन्सरने ग्रस्त होते. त्यामुळं ह्या पद्धतीचे जिथे आपण ह्या गोष्टी अवॉइड करू शकतो, टाळू शकतो, याच्यासाठी खबरदारी घेऊ शकतो, तर तिथे आवर्जून आपण ही खबरदारी घेतली पाहिजे. सुरुवात करताना कसं असतं, लोकांना थोडंसं वेगळं वाटतं, आनंद वाटतो, अरे मी स्मोकिंग केलं, मी सिगरेट केली, अशी स्टाईल मारली. पण त्याचं हळूहळू व्यसन लागतं आणि ह्या गोष्टी हळूहळू जीवघेण्या कधी बनतात हे त्यांना कळत नाही. त्यामुळं ह्याची सर्वांनी अवश्य नोंद घ्यावी असं मला वाटतं. अजून एक गोष्ट जी मला सांगावीशी वाटते ती आहे की वॅक्सिन. की बऱ्याच वेळेला पेशंट्स प्रश्न विचारतात की कॅन्सर होऊ नये म्हणून काही वॅक्सिन असतं का? तर मेजॉरिटी कॅन्सर्समध्ये असं काही वॅक्सिन सद्यस्थितीला अवेलेबल नाही आहे. पण जे गर्भाशयाचं जे मुख आहे, ज्याला आपण सर्व्हिक्स म्हणतो, तर त्या सर्व्हिक्सचा कॅन्सर होऊ नये ह्याच्यासाठी म्हणून आपण एक वॅक्सिन ऑलरेडी डेव्हलप झालेलं आहे की जे आपण साधारण ज्या तरुण वयातल्या स्त्रिया आहेत त्यांना त्याचे 3 डोसेस दिले, जसं कोरोनाचं वॅक्सिन देतो तसंच असतं. 3 डोसेस दिले की आयुष्यभरासाठी त्या जे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आहे त्याच्यापासून त्यांना 95% प्रोटेक्शन मिळू शकतं. नमस्कार, माझं नाव समृद्धी समीर गावकर. आमचे पेशंट चिंतामणी पांडुरंग गावकर, त्यांची मी सुरुवातीला आमच्या सासऱ्यांना, बाबांना आमच्या मोशन पास होत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांना तिथे त्रास व्हायचा, दुखायचं, जास्त दुखायचं, ब्लडिंग वगैरे जायचं त्यातनं. भरपूर दिवस झाले, महिने झाले. त्याच्यानंतर आम्हाला समजलं की बाबा त्यांना थोडा त्रास होतो आहे. नंतर आम्ही मुंबईला घेऊन गेलो, डोंबिवलीला. तिथे त्यांचं एक एंडोस्कॉपी म्हणून काहीतरी ट्रीटमेंट केली, रिपोर्ट केले त्यांचे. त्यात त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांना गाठ आहे कॅन्सरची. तिथे त्यांना आम्ही चौकशी केली की ऑपरेशनचं वगैरे नंतर किती खर्च वगैरे येईल. तर त्याने खर्च जरा जास्त सांगितला, म्हणजे 2-3 ठिकाणी आम्ही चौकशी केली तर लाखाच्या भरात त्यांनी सांगितलं. तो खर्च ऐकूनच म्हणजे विचारात पडलो आम्ही की आता करायचं की नाही. टाटामध्ये पण थोडी ट्रीटमेंट केली आणि नंतर आम्ही कणकवली ते SSPMचं बोर्ड बघितला. त्या बोर्डवरती नंतर मी त्या बोर्डावरती नंबर होता त्याच्यानंतर मी कॉल केला इकडे आणि चौकशी केली. तर इथे त्यांनी सांगितलं की इथे सर्व रेडिएशन, केमोथेरपी सगळं केलं जातं. तसंच दुसऱ्या दिवशी मी इथे चौकशीला आले डॉक्टरांशी. इथले डॉक्टर त्यांनी मला सांगितलं, चांगलं गायडन्स केलं की बाबा इथे सगळं होतं व्यवस्थित वगैरे. आणि आम्ही पहिल्यांदाच इथे आलो. हे हॉस्पिटल पण आम्ही पहिल्यांदाच बघितलं. आणि आल्यानंतर 4-5 दिवसात लगेच अशी पटपट अशी व्यवस्थित रिपोर्ट वगैरे पटपट केले. आणि त्याच्यानंतर ते सरांनी सांगितलं तसं आम्ही ते ॲडमिट वगैरे केलं. आणि काल त्यांचं आता ऑपरेशन झालं. आणि ऑपरेशन ते दुर्बिणीद्वारे झालं, म्हणजे जास्त त्यांची काही चिरफाड केली नाही. आणि आमचा पेशंट आता उठून बसला आहे व्यवस्थित. आणि मेन म्हणजे आम्हाला खर्च तर अजिबात पडबडणा नसतं ना, तर त्याच्या पूर्ण फ्री झालं एकदम, मोफत अगदी. त्याच्यामुळे बरं वाटते. आता पेशंट पण आमचा खूप चांगला आहे. त्यांची रिकव्हरी खूप चांगली झाली एका दिवसातच. 1 रुपया घेतला नाही? 1ही रुपया घेतला नाही. रिपोर्ट वगैरे सगळं फ्री झालं आहे आमचं. आणि आता होतील कवर, जसं आता बघितलं एका दिवसात उठून बसले त्यानुसार ते वाटतात एकदम 4 दिवसात होतील कवर असे. आणि ते चालायला पण लागले थोडं. आणि खर्चीदृष्ट्या खूप खूप चांगलं झालं की नाहीतर आम्हाला खूप हे प्रश्न पडलेला की करायचं की नाही. कारण आर्थिक परिस्थिती खूप कमी आहे त्या दृष्टीने. आणि ते सपोर्ट पण खूप चांगला मिळाला डॉक्टरांचा. त्याच्यामुळे आम्ही खूप आभारी आहोत डॉक्टर टीमची. कारण खूपच आभारी आहोत. आम्ही इथून बाहेर गेलो तर भरपूर फिरलो आम्ही. सर्वजण सांगतात की ओळख पाहिजे, पण तसं इथे काहीच नाही झालं. सगळं कसं असे पट एकदम
वाटलं पण नाही बाबा आम्ही ते फिरतोय किंवा काय. अगदी 4-8 दिवसात आमचे पेशंट झाले त्याच्यावरती प्रक्रिया सुरू केली. म्हणजे खरंच खूप आम्ही आभारी आहोत त्या कुटुंबाचे. म्हणजे ह्यांनी जे केलं आहे ते खूप जनतेसाठी खूप असं मस्त आर्थिकदृष्ट्या खूप चांगलं केलं आहे. त्याचा पहिल्यांदा आधी आम्ही लाभ घेतला ह्या योजनेमार्फत, कारण आमचा एक पण अजून 1 रुपयासुद्धा घेतला नाही आहे त्यांनी. असं चौकशी केलेली एकदा दोनदा आम्ही. जास्त आधी माहिती नव्हतं इथे हॉस्पिटल वगैरे आहे असं. इथे आले त्यावेळी जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे पेशंट म्हणजे जास्त दिसत नव्हते. पण आत्ता आम्ही जो अनुभव घेतला ना, तेव्हा खरंच वाटतं की कोणीतरी जर असं गरजेचं असलं पेशंट वगैरे नातेवाईकांनी खरोखरच इथे शिफ्ट करावं आपल्या पेशंटला, कारण आमचा अनुभव खूप चांगला आला. आणि हे जे केलं आहे ते खूप म्हणजे गरीब लोकांसाठी तरी खूप असं हे आहे. म्हणजे जे लाखो रुपये बाहेर कुठे काहीतरी घालतात ते इथे माफक दरात होतं. ते आम्ही अनुभवले इथे. गैरसमज होते ते आता दूर झाले, कारण आमची म्हणजे आम्ही पहिल्यांदाच इथे आलो आणि आम्हाला वाटलं की कोणाची तरी ओळख पाहिजे किंवा काय, असं काहीच नाही इथे. इथे आम्ही जेव्हा हे घेतलं उपचार सुरू केले त्या आधीच आम्ही कोणाला सांगितले की इथे खरोखरच खूप चांगलं आहे. आणि त्यांना असं मी सांगते की खरंच तुम्ही इथे येऊन एकदा अनुभव घेऊन बघा. जर तुमचा कुठे लांब जर पेशंट असला, मुंबई, पुणे आणि कुठे, तर तुम्ही इथे येऊन एकदा उपचार करून बघा, कारण इथे डॉक्टर खूप सपोर्ट करतात. आणि आहे आम्ही म्हणजे चांगला अनुभव घेतला आम्ही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.